राज्यातील पावसाच्या व धरणाच्या बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी SNN मराठीला सबस्क्राईब करा। मान्सूनपूर्व पावसाने 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर आज मनमाड शहरात आणि परिसरात वादळी वाऱ्यासह हजेरी लावली। पावसाने जोरदार हजेरी लावत सुमारे अर्धा तासापेक्षा जास्त काळ हा जोरदार पाऊस वाऱ्यासह सुरू होता। जोरदार वादळी वाऱ्यामुळे मनमाड शहरातील इंडियन हायस्कूलच्या काही वर्गाचे पत्रे उडाले तर काही ठिकाणी झाडे पडल्याचं वृत्त आहे। आपण ही दृश्य मनमाड शहरातील पाहत आहोत। धरणाच्या व पावसाच्या बातम्या पाहण्यासाठी SNN मराठीला सबस्क्राईब करा।